सुट्टी म्हटलं की मुलांना सतत काहीतरी वेगळं वेगळं आणि छान छान पदार्थ खायला हवे असतात आणि म्हणूनच आज मी तुम्हाला एक सोपी झटपट बनणारी आणि घरचे पदार्थ वापरून करणारी एक रेसिपी दाखवणार आहे. आपण करतोय ब्रेड चीज उत्तप्पा. सुरुवात करूया. हे मी 6 ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. ह्याच्या कडा वगैरे काढायची काही आवश्यकता नाही आहे. आता पाणी घालून आपण हे ब्रेड भिजवून घेणार आहोत. आता लगेचच हे जे भिजलेले ब्रेड आहेत हे आपण पाण्यातनं काढून घ्यायचे. हवं तर थोडंसं पाणी ह्याचं काढून घेऊया. आणि आता हा पाण्यात भिजवलेला जो ब्रेड आहे हा व्यवस्थित आपण कुस्करून घेतलेला आहे. बघू शकता छान ब्रेड असा सॉफ्ट झालेला आहे. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये मी अर्धा कप दही घालणार आहे. मी इथे आता बेसन घालते 2 टेबलस्पून. हे कशासाठी घालायचं तर ह्याला बाइंडिंग येण्यासाठी. बेसनच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे. सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूया. अगदी आता पाव कप ह्याच्यात पाणी घालून घेऊया. बघू शकता सगळं छान असं मिक्स झालंय. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. हे बघू शकता उत्तप्प्याचं बॅटर तयार आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ही अशी एवढी जाड ठेवायची आपल्याला. जर दही पातळ असेल तर ह्यात पाणी घालायची आवश्यकता नाही आणि जर पातळ वाटलं तर एखादा ब्रेडचा स्लाइस भिजवून तो घालू शकता. तर आता ह्याच्यात बाकीचे पदार्थ आपण मिक्स करूया. इथे मी 2 चीजचे क्यूब किसून घेतलेले आहेत. तर हे आपण ह्यात घालून घेऊया. तर हे मात्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे जे चीज आपण घातलं ना ते मगाशी मी ग्राइंड करताना घातलं नव्हतं. ह्याचं कारण असं आहे ना की हे जे चीज आहे हे मध्ये मध्ये असं आपल्याला खाताना ज्यावेळेस तोंडात येतं ना तेव्हा ते खूप छान लागतं. तर इथे मी आता 2 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. 1 बारीक चिरलेला कांदा आणि पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर. पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात किसलेलं गाजर किंवा बारीक चिरलेली शिमला मिरची, टोमॅटो हे सगळंही घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. 1 टीस्पून फ्रूट सॉल्ट घेतलेला आहे तो ह्याच्यात घालून घेऊया. लगेचच हे ढवळायचं आहे. फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ काढायचा नाही आहे. पटापट पुढची कृती आपल्याला करायची आहे. गॅस ऑन करूया. इथे मी पॅन ठेवलेला आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा हे करू शकता. थोडंसं ऑइल ब्रश करून घेऊया. पॅन गरम झालेला आहे. आता इथे मी छोटे छोटे उत्तप्पे करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही मोठे सुद्धा करू शकता. गॅस मिडियम ठेवायचे आणि ह्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचे. हे जे साईडला तुम्हाला दिसतंय हे चीजमुळे झालेलं आहे. बघा हा उत्तप्पा सुटलेला आहे. आता उलट करूया. ह्याचा जो रंग आलेला आहे हा चीजमुळे आलेला आहे. थोडंसं जे पिझ्झावर चीज वापरतो म्हणजे मोझरेला चीज जे आहे ते घेतलंय. ते थोडंसं ह्याच्यावर घालूया. त्याच्यावर चिली फ्लेक्स घालूया. थोडंसं ऑरिगॅनो घालूया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून दुसरी बाजू व्यवस्थित शिजवून घेऊया. आपण उघडून पाहूया. आहा हा चीज पण मस्त मेल्ट झालेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. बघा मी सांगितल्याप्रमाणे अगदी झटपट ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही मुलांना नक्कीच आवडणार आहे. तर ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी सांगितल्याप्रमाणे ब्रेड चीज उत्तप्पा करून पहा. कसा झालाय तो मला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटतोय पुढच्या भागात.